Next part is artificial hybridization. It is one of the major approaches used in the crop improvement. Only the desired pollen grains are hand pollinated and used for fertilization. This is accomplished through emasculation and bagging procedure. आर्टिफिशियल हायब्रिडायझेशन म्हणजे कृत्रिमरित्या आपल्याला हव्या असलेल्या वनस्पती निर्माण करण्यासाठी आपण विशिष्ट प्रकारचे पोलन ग्रेन्स जे आहेत ते पोलन ग्रेन्स आपल्या हव्या असलेल्या वनस्पतीतील फुलांमध्ये टाकून त्यापासून आवश्यक असणाऱ्या गुणधर्मांच्या वनस्पती तयार करण्याची ही प्रक्रिया. यामध्ये आपल्याला सुरुवात जी असेल ती परागकण निवडीपासून केली जाणार. नंतर ते फुलांमध्ये ते परागकण टाकले जाणार आणि त्यानंतर शेवटी काही बॅगिंग या पद्धतीने आपल्याला ते फूल जे असेल ते इतर परागकणांपासून पोलन ग्रेन्सपासून सुरक्षित ठेवलं जातं आणि आवश्यक असलेले गुणधर्मच मग त्या फुलांच्या माध्यमातून बीजांमध्ये आणि बीजांच्या माध्यमातून वनस्पतींमध्ये आलेले आपल्याला दिसून येतात. आपल्याला प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये आर्टिफिशियल हायब्रिडायझेशन या संदर्भातला प्रश्न परीक्षेत विचारला जातो. प्रत्यक्ष प्रॅक्टिकल ज्या वेळेला होईल त्यावेळेला याचा आपण अभ्यास करणारच आहोत. पुढचा भाग आहे डबल फर्टिलायझेशन. Double fertilization is a complex fertilization mechanism in flower angiospermic plant. It was discovered by a Noacean in the liliaceous plant like Lilium and Fritillaria. नॉशिन नावाच्या शास्त्रज्ञाने लिलिएशियस प्लांट जे आहेत म्हणजे लिलियम आणि फ्रिटिलारिया या वनस्पतींमध्ये याचा सुरुवातीला शोध लावला. त्यामध्ये असणाऱ्या डबल फर्टिलायझेशन प्रक्रियेच्या माध्यमातून दोनही गमेट जे आहेत मेल गमेट जे आहेत ते फिमेल गमेटॅटिक स्ट्रक्चरमध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी संयोग पावताना दिसतात, म्हणून याला डबल फर्टिलायझेशन असं म्हणतात. एंट्री ऑफ पोलन ट्यूब इंटू द ओव्ह्यूल. ज्या वेळेला फर्टिलायझेशनची प्रक्रिया होते त्यावेळेला त्या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला परागनलिका म्हणजेच पोलन ट्यूब ओव्ह्यूलपर्यंत पोचते हे या आकृतीमध्ये दाखवलेलं आहे. आफ्टर अ पोलन ग्रेन हॅज रीच द सरफेस ऑफ द स्टिग्मा, इट जर्मिनेट्स अँड फॉर्म्स अ पोलन ट्यूब विच पेनिट्रेट्स द स्टिग्मा, style, ovary, chamber and then entire ovule. The growth of pollen tube is guided by the chemicals secreted by the synergids. या अगोदरही आपण फिमेल गमेटोफॅटिक स्ट्रक्चर अभ्यासत असताना या सिनर्जिडच्या संदर्भातला अभ्यास केलेला आहे. ज्या वेळेला परागीभवन झाल्यानंतर पॉलिनेशन झाल्यानंतर परागनलिका ही स्टिग्मामधून स्टाईल थ्रू ओव्हरीपर्यंत पोचते आणि ओव्हरीमध्ये असलेल्या ओव्ह्यूलपर्यंत ही परागनलिका जी असेल ती आपल्याला पोचताना दिसते. त्यावेळेला सिनर्जिड्सच्या माध्यमातून तयार झालेलं जे रसायन असेल केमिकल असेल ते या परागनलिकेला मार्ग दाखवण्याचं कार्य करताना दिसून येतं. इट इज टर्म ॲज पोरोगॅमी. ओव्ह्यूलमध्ये ही पोलन ट्यूब आतमध्ये शिरत असताना त्या प्रक्रियेला पोरोगॅमी असं म्हटलं जातं. पोरो म्हणजेच पोअर आणि गॅमी म्हणजेच युनियन. त्या ठिकाणी एका होल्सच्या किंवा छिद्राच्या माध्यमातून ही ट्यूब आतमध्ये प्रवेश करते, म्हणून या प्रक्रियेला पोरोगॅमी असं म्हटलं जातं. बट इन सम केसेस इट इज फाउंड टू एंटर थ्रू चलाझा. आता प्रत्येक वेळेला हे मायक्रोपायलर एंडच्याच माध्यमातून ही परागनलिका पोलन ट्यूब आतमध्ये प्रवेश करेल असं नाही, तर काहींमध्ये चलाझाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ही पोलन ट्यूब आतमध्ये प्रवेश करताना दिसेल. आकृती क्रमांक 2B ती आकृती त्या ठिकाणी आपल्याला चलाझोगॅमी दाखवते, म्हणजेच चलाझाच्या बाजूने आपल्याला पोलन ट्यूब आतमध्ये ओव्ह्यूलपर्यंत पोहोचताना दिसते आहे. इट इज टर्म ॲज अ पोरोगॅमी बट
In some cases, it is found entire through the chalaza, known as chalazogamy, and in some plant by piercing the integument. काहींमध्ये आपल्याला इंटेग्युमेंट्स म्हणजेच बाहेरचे आवरण जे असतील, जेव्हा कव्हर्स जे असतील, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ही पोलन ट्यूब आतमध्ये प्रवेश करताना दिसते. त्या प्रक्रियेला म्हटलं जातं मेझोगॅमी. फायनली इट penetrates embryo sac of ovule through its micropylar end. The pollen tube carrying male gametes penetrates in one of the synergid. Watery contents of the synergids are absorbed by the pollen tube, which is then ruptured and release the contents, including the two non-motile male gametes. As soon as non-motile male gametes are carried through hollow pollen tube, it is known as siphonogamy. या पोलन ट्यूबमधून दोन नॉन मोटाईल मेल गमेट जे आहेत, ती पोलन ट्यूब ज्या वेळेला ओव्ह्यूलमध्ये शिरत असेल त्यावेळेला तिच्यासोबत असतात. त्या पोलन ट्यूबमधून दोन नॉन मोटाईल मेल गमेट जे आहेत ते त्यामध्ये प्रवेश करतात आणि त्या प्रक्रियेला म्हटलं जातं सायफोनोगॅमी. एका विशिष्ट प्रकारच्या नळीद्वारे दोन नॉन मोटाईल मेल गमेट्स हे वाहून नेण्याचं कार्य केलं जातं, म्हणून या प्रक्रियेला म्हटलं जातं सायफोनोगॅमी. It is known as siphonogamy that ensures the fertilization to take place. Syngamy and triple fusion are two events of sexual reproduction in angiospermic flowering plants. Syngamy is the fusion of haploid male gametes with haploid female gamete or egg to produce a diploid zygote. ज्या वेळेला डिप्लॉइड झायगोट किंवा एक फिमेल गमेट जो असेल त्या फिमेल गमेटची आपला एक मेल गमेट जो असेल पोलन ट्यूबच्या माध्यमातून आलेला तो त्या ठिकाणी संयोग पावतो, तर दुसरा त्या ठिकाणी आपल्याला ट्रिपल फ्युजनच्या माध्यमातून सेकंड हॅप्लॉइड मेल गमेट्स फ्युजेस विथ द डिप्लॉइड सेकंडरी न्यूक्लियस, म्हणजे मध्यभागी फिमेल गमेटोफॅटिक स्ट्रक्चरच्या जे दोन केंद्रक असतील त्यांच्याशी आपल्याला एक मेल गमेट हा संयोग पावलेला दिसतो, फ्यूज झालेला दिसतो. न्यूक्लियस प्रोड्युसिंग प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस PEN that develops into triploid endosperm. The zygote develops into an embryo. जे झायगोटचं रूपांतर नंतर एम्ब्रियोमध्ये होतं. Syngamy is a type of a generative fertilization, whereas triple fusion is the type of a vegetative fertilization. Here, both the male gametes participate and therefore it is described as or called डबल फर्टिलायझेशन. पोलन ट्यूबच्या माध्यमातून आलेले दोनही मेल गमेट्स हे फिमेल गमेटमधल्या एका एग किंवा फिमेल गमेटशी आणि सेकंडरी न्यूक्लियसशी फ्यूज होताना दिसतात. त्यामुळे दोन वेगवेगळ्या ठिकाणी हे दोनही मेल गमेट एकमेक संयोग पावतात, म्हणून या प्रकाराला डबल फर्टिलायझेशन असं म्हटलं जातं. सिग्निफिकन्स ऑफ डबल फर्टिलायझेशन, याचं महत्त्व काय? इट इज अ युनिक फीचर ऑफ अँजिओस्पर्म. अँजिओस्पर्मिक जेवढ्याही वनस्पती असतील त्या वनस्पतींमध्ये डबल फर्टिलायझेशन हे एक महत्त्वाचा गुणधर्म किंवा लक्षण आपल्याला दिसून येतं. इट एन्श्युअर्स दॅट द पॅरेंट प्लांट इन्व्हेस्ट अ सीड विथ अ फूड स्टोअर. Only if the egg is fertilized, the diploid zygote develops into an embryo, which consequently develops into a new plant. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर बीजांच्या स्वरूपामध्ये अन्न साठवून ठेवण्याची प्रक्रिया जी आहे ती आपल्याला या वनस्पतींमध्ये घडून येताना दिसून येते. ओनली इफ द एग इज फर्टिलाइज, ज्या वेळेला एग फर्टिलाइज होईल एका मेल गमेटच्या माध्यमातून त्यावेळेला बीजाची निर्मिती आपल्याला होताना दिसून येते. द डिप्लॉइड झायगोट डेव्हलप्स इनटू एम्ब्रियो. झायगोट जो असेल त्याचं रूपांतर भ्रूणामध्ये म्हणजेच एम्ब्रियोमध्ये आपल्याला होताना
दिसून येतं आणि त्यापासून आपल्याला एक नवीन वनस्पती निर्माण होताना दिसते. द ट्रिप्लॉइड PEN म्हणजे प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस डेव्हलप्स इंटू न्यूट्रिटिव्ह एंडोस्पर्म टिश्यू. बीजांमध्ये एंडोस्पर्म टिश्यूची निर्मिती जी असेल ती ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म यांच्या माध्यमातून होताना दिसून येते. इट रिस्टोर्स द डिप्लॉइड कंडिशन बाय फ्युजन ऑफ हॅप्लॉइड मेल गमेट विथ हॅप्लॉइड फिमेल गमेट दॅट इज थ्रू सिनगॅमी. यामध्ये डिप्लॉइड कंडिशन जी असेल ती कंडिशन आपल्याला परत पुढच्या पिढीमध्ये तशीच्या तशी नेली जाताना दिसून येते. त्या ठिकाणी एक हॅप्लॉइड मेल गमेट जो असेल तो हॅप्लॉइड फिमेल गमेटबरोबर संयोग पावल्यानंतर त्यापासून डिप्लॉइड स्ट्रक्चर जे असेल ते आपल्याला तयार होताना दिसून येतं. इट इज ऑल्सो हेल्प्स टू अवॉइड अ पॉली एम्ब्रियॉनी. या माध्यमातून आपल्याला अनेक एम्ब्रियो तयार होण्याची जी शंका असते ती त्या ठिकाणी राहत नाही. त्यामुळे एक मेल गमेट एकशी फ्यूज झाल्यानंतर त्या ठिकाणी अनेक एम्ब्रियो तयार होण्याची शक्यता नसते.